You're watching Ahmednagar City Channel. चारा घोटाळ्यात लालू प्रसाद यादव यांना 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा. चारा घोटाळ्यात दोरंडा कोषागारातून 139.35 कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी दोषी ठरलेले राष्ट्रीय जनता दल RJD प्रमुख लालू प्रसाद यादव यांना न्यायालयाने 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. याशिवाय 60 लाख रुपयांचा दंडही ठोठावला आहे. आता न्यायालयाच्या या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देणार असल्याचे लालू प्रसाद यादव यांच्या वकिलांनी सांगितले. तिथे लालूंसाठी जामीन अर्ज दाखल केला जाईल. लालू प्रसाद यादव यांनी अर्धी शिक्षा भोगली आहे असा युक्तिवाद केला जाईल. आम्ही न्यायालयात प्रकृती अस्वस्थाचे कारण दिले होते असे त्यांचे वकील म्हणाले. सध्या लालू यादव 73 वर्षांचे आहेत. लालू यादव यांच्यासह या प्रकरणातील 38 दोषींनाही सोमवारी विशेष CBI न्यायालयाने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शिक्षा सुनावली. 15 फेब्रुवारीला CBIच्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश SK शशी यांनी या सर्वांना दोषी ठरवले आणि शिक्षेवरील सुनावणीसाठी 21 फेब्रुवारीची तारीख निश्चित केली आहे. ब्युरो रिपोर्ट, ATV न्यूज, अहमदनगर.